नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. निवेदित अळवा कुमटा होन्नावर क्षेत्राच्या उमेदवारीक पक्ष कार्यकर्त्यालाच विरोध. कारवार जिल्ह्याच्या कुमटा होन्नावर विधानसभा क्षेत्राच्या आमदार निवडणुकीक उमेदवार म्हणून निवेदित अळवा हेमका काँग्रेस पक्षाचे तिकीट देऊक तयारी झाली. त्यांना क्षेत्राच्या पक्ष कार्यकर्त्यांनीच विरोध केल्यान निवेदित अळवाचेर मोठे संकट येयला असे कळू येला. आज होन्नावर करकी जाल्ल्या सभेत या विषयाची चर्चा जाऊन सध्या या क्षेत्रातले 14 उमेदवार तिकिटाची अपेक्षा करते आसात. तसे असताना काँग्रेस पक्षाचे हायकमांड हेमी मार्गरेट अळवाले पूत निवेदित अळवा हेमका काँग्रेस उमेदवारी तिकीट देऊक तयारी चल्ला. ही खेदाची गोष्ट असा. पक्षासाठी क्षेत्राचे कार्यकर्ते काम करतात आणि हायकमांड तेमकां सोड भायल उमेदवाराक तिकीट दिवच्या विषयाचेर विरोध व्यक्त करून प्रसार माध्यमांक ही माहिती दिली. क्षेत्रा भायल्या निवेदित अळवाक तिकीट देऊक कोणाला तरी दबावान स्थानिक कार्यकर्त्याक निर्लक्ष करतात. क्षेत्राच्या 14 उमेदवारांपैकी कोणाक बी तिकीट दिल्यार कोणालाच विरोध ना, पण कोणाला दबावाक बळी पडनासतना क्षेत्राच्या उमेदवाराक तिकीट दिवचे असे पक्ष कार्यकर्त्यान आग्रह केला. ಪಕ್ಷ 13 ಜನರಿಗೆ ಒಬ್ಬರು ಕೊಟ್ಟು ಅಡ್ಡಿಲ್ಲ, ನನ್ನ ಹತ್ರ ತಾಕತ್ತಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಈಗ ಹೊರಗಡೆಯಿಂದ ಬಂದ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಏನಾರು ಈ 3 ಜನರು ಬಿಟ್ಟು ಪಕ್ಷ ವಿರೋಧ ಮಾಡಿದವರಿಗೆ ಟಿಕೆಟ್ ಕೊಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋದ್ರೆ ಅದು ಕೂಡ ಪಕ್ಷ ವಿರೋಧನೆ ಆಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ತಕ್ಕ ಉತ್ತರವನ್ನೇ ಕೊಡ್ತೀವಿ. ನಮಗೆ ಪಕ್ಷ ಈಗ ಪ್ಯಾನಲ್ ಅಲ್ಲಿ ಇರುವವರು 3 ಜನ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಿಗೆ ಟಿಕೆಟ್ ಕೊಡಬೇಕು. ಕೊಟ್ರೆ ಮಾತ್ರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಕುಮಟಾ ಹೊನ್ನಾವರದಲ್ಲಿ ಉಳಿಯುತ್ತದೆ. ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಕುಮಟಾ ಹೊನ್ನಾವರದ ಉತ್ತರ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ನೆಲಸಮಾಗ್ತದೆ. ಮತ್ತೆ ಇದು ಹೊನ್ನಾವರದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಆವಾಗಲೇ ಹೇಳಿದ್ದೀನಿ, ಇವಾಗಲೂ ಹೇಳ್ತೀನಿ, ಮುಂದೆನೂ ಹೇಳ್ತೀನಿ. ಹೊನ್ನಾವರ ಕುಮಟಾ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಮುಟ್ಟಿ ನೋಡ್ಕೊಳ್ಬೇಕು ಅನ್ನೋ ಉತ್ತರವನ್ನ ನಾವು ಕೊಟ್ಟೇ ಕೊಡ್ತೀವಿ. ಇದು ಕಾರ್ಯಕರ್ತರ ನಿಲುವು. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. हासन जिल्ह्याचे जेडीएसचे आमदार शिवलिंगे गौडालो आमदार पदाक राजीनामो, काँग्रेस पक्षात सामील. हासन जिल्ह्याचे अरसिकेरी आमदार शिवलिंगे गौडा हेमी आमदार पदाक राजीनामो दिवन शिर्शीत येवन स्पीकर विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमचे कडेन राजीनामो दिलो. 3 वेळा जेडीएस पक्षातर्फे विजयी झाले शिवलिंगे गौडा 2008, 2013 आणि 2018च्या विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडणे येयले. शिर्शीत शेकड्यांशी कार्यकर्त्याच्या उपस्थितीत जेडीएस पक्षाक राजीनामो दिवन आता काँग्रेस पक्षात सामील झालात. या वेळार हासन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष बेळी चौडय्या, जिल्हा काँग्रेसचे शिवशंकर स्वामी आणि पक्षाचे कार्यकर्ते आणि प्रमुख या वेळा हजर आशिल्ले. ಬೀಳಿಸಿರೋಣ ಸ್ವಲ್ಪ. पाच वर्षानंतर काँग्रेस कार्यालय सुरू. कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघात 5 वर्षानंतर काँग्रेस पक्षाचे अधिकृत कार्यालय सुरू झाले. कमलाकर रस्त्यावरल्या भाड्याच्या इमारतीत कार्यालय सुरू केले असून पक्षाच्या जाहीर उमेदवार सतीश सैल आणि वरिष्ठ पुढारी रवींद्र अमदळ्ळी यांनी संयुक्तपणान कार्यालयाचे उद्घाटन केले. 2018च्या विधानसभा निवडणुके वेळार पिकले रस्त्याचेर भाड्याच्या इमारतीत कार्यालय सुरू केले. पक्षाचे उमेदवार सतीश सैल हारल्यानंतर कार्यालय बंद केले. काही महिन्या पहिल्या झालेल्या बसकेत प्रभाकर मानसेकर सहित जायत्या पुढाऱ्यान कारवार अंकोला मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे कार्यालय सुरू केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली.
आता आम्ही या कार्यकर्त्याच्या सोयी खातीर स्वतंत्र कार्यालय सुरू केले असा असे काँग्रेस कारवार तालुका अध्यक्ष समीर नाईक यांनी सांगले. कर्नाटकात विधानसभा निवडणुकीची तयारी जाहीर झाल्यापासून कारवारात सोराची प्रकरणां वाढती असतात. आज अबकारी चेकपोस्टाचेर गोंयच्या नेवच्या गाडयेची तपासणी करताना गोंयांत तयार केल्लो 54 लिटर सोरो मेळ्ळो. ह्या प्रकरणात सुरा रेड्डी रावतो तेलंगणा हेमका अटक केला. ಇಲ್ಲಿ ಹಾಡಿಂಗ आणि खूपच नाही थोडे दे इकडे चालू रो गिर कर रहे हैं सगळे गिर झाले बंद कर क्लियर आलं का नाही हे बाई इंच घेतलं नाही बंद कर बंद कर कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.